नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपला क्लासवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता 8वी सेतू अभ्यासक्रम पूर्व चाचणी. यामध्ये आपण प्रश्न आणि उत्तरे दोन्ही बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला आपण पूर्ण बघायचं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. यामध्ये सर्वात पहिले आपल्याला सूचना देण्यात आलेली आहे, आवश्यकतेनुसार उत्तर लेखनासाठी पुरवणी कागदवही आपल्याला वापरायची. त्यानंतर प्रश्न क्रमांक पहिला, पुढील दिलेला परिच्छेद काळजीपूर्वक वाचा व विचारलेली कृती सोडवा. यामध्ये आपण परिच्छेद बघूया. मित्रांनो, आपण व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि हा परिच्छेद आपण व्यवस्थितपणे वाचून घ्यायचा आहे. जर आपण ते परिच्छेद वाचला तर आपला व्हिडिओ खूपच लांब होईल, त्यामुळे आपण परिच्छेद व्यवस्थितपणे वाचून घ्यायचं आहे. आपण यावरील प्रश्न आणि त्यांची उत्तरे यामध्ये बघूयात. येथे सर्वात पहिलं बघायचे, एका शब्दात उत्तरे लिहायचे, त्यामधील पहिलं अ, परिच्छेदात वर्णन केलेली वेळ आणि उत्तर, परिच्छेदात वर्णन केलेली वेळ आहे संध्याकाळ. यानंतर आ, सगळीकडे भुरभुरत असणारा रंग फिकट केशरी नारंगी. सगळीकडे भुरभुरत असणारा रंग कोणता आहे तर फिकट केशरी आणि नारंगी. यानंतर दोन, कारण्यालयाचे, यामधील पहिलं, साचलेल्या पाण्याला संत्र्यांच्या सालीचा रंग आला होता. उत्तर, कारण संध्याकाळची वेळ असल्याने सगळीकडे फिकट केशरी नारंगी रंगाचा उजेड पडला होता आणि त्याचा प्रकाश साचलेल्या पाण्यावरही पडला होता, म्हणून साचलेल्या पाण्याला संत्र्याच्या सालीचा रंग आला होता. ठीक आहे. दोन म्हणजेच आ, पाखरं घरट्याकडे परतत होती. संध्याकाळची वेळ झाल्याने पाखरे घरट्याकडे परतत होती, जणू काही घरट्या त्यांची वाट पाहत होती. यानंतर यामध्ये तीन बघायचे, उपरोक्त शीर्षक द्यायचे, सुंदर सायंकाळ किंवा पाखरे आणि आली परतुणे. ठीक आहे, सुंदर सकाळी वाज पाखरे आली परतुणे, या दोघांपैकी आपण काय तर एक उपरोक्त शीर्षक येथे देऊ शकतो. यानंतर आपला प्रश्न क्रमांक दुसरा, यामध्ये आपली कविता दिलेली आहे माझी माई. कविता व्यवस्थितपणे आपण ते वाचून घ्यायची. आई म्हणून कोणी आईचा हक मारी ती हक येई कारणी मज होऊ शकणारी. ठीक आहे मित्रांनो, ही कविता आपण व्यवस्थितपणे व्हिडिओ पॉज करायचा आणि वाचून घ्यायचा. यावर प्रश्न आणि उत्तर यामध्ये आपण बघूयात. यामध्ये एक, कवी दुःखी होण्याचे कारण, कवीला आई नसल्याने आई म्हणून कोणास हाक मारावी हे कवीला समजेना, म्हणून कवी काय तर दुःखी होत आहे. ठीक आहे, कवीला आई नाही हो त्यामुळे कोणाला आई म्हणून हाक मारावी म्हणून कवी दुःखी होत आहेत. दोन, कवितेत आलेले दोन प्राणी, कवितेमध्ये गाय आणि चिमणी हे दोन प्राणी कवितेमध्ये आलेले आहेत. त्यानंतर तीन, पिलांच्या मुखात चारा भरवत आहे, तर पिलांच्या मुखात कोण चारा भरवत तर चिमणी ही पिलांच्या मुखामध्ये चारा भरवत असते. यानंतर चार, कवितेतील यमक जुळणाऱ्या जोड्या शोधून लिहायच्या आहेत, त्यामध्ये एक मारी शोककारी, कुठारी दारी देई गायी होई आणि दारी म्हणजेच भिकारी. इत्यादी काय तर चार यमक जोड्या आपण येथे लिहायचे. यानंतर पाच, वात्सल्य शब्दाचा तुम्हाला समजला अर्थ लिहायचा आहे. वात्सल्य म्हणजेच माया ममता आणि प्रेम, इत्यादी वात्सल्य शब्दाचा अर्थ होतो. यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा, खालील व्याकरण कृती सोडवायची. यामध्ये अ, पुढील शब्दासाठी कोणतेही चार समानार्थी शब्द लिहायचे. यामध्ये सूर्य, तर सूर्यासाठी चार समानार्थी शब्द आपल्याला इथे लिहायचे. त्यामध्ये सर्वात पहिला शब्द म्हणजेच भास्कर, दोन दिनकर, तीन भानू आणि चार रवी. इत्यादी काय होतात, सूर्यासाठी सर्व समान शब्द असतील. यानंतर प्रश्न क्रमांक तीन आणि त्यामधील ब बघायचं आहे, खालीम म्हणींचा तुम्हाला समजलेला अर्थ आपल्या इथे लिहायचे. थेंब थेंब तळे साचे आणि याचं उत्तर आहे, थोडे थोडे साठवत राहिल्याने काही दिवसांनी त्याचा मोठा साठा होतो. म्हणजे कोणती गोष्ट आपण थोडी थोडी करत राहिलो तर काही दिवसांनी त्याचा आपल्याला काय होतं, मोठं फळ मिळतं. यानंतर दोन, हातच्या कंकणाला आरसा कसाला. जर एखादी गोष्ट आपल्या हातामध्ये असेल तर तिला शोधायसाठी कोणत्याही पुराव्याची गरज भासत नाही, तरी काय याचा अर्थ होईल. यानंतर क बघायचं आपल्याला, खालील वाक्यातील अव्ययी शोधून लिहायचे. यामध्ये एक, पूर्वी यंत्रांचा फार उपयोग केला जात नसे, तर यामधील अव्यय कोणते होतील, तर पूर्वी म्हणजेच क्रियाविशेषण अव्ययम. यानंतर दोन, राघवचे घर मंदिराजवळ आहे, तर जवळ शब्दयोगी अव्ययम. तीन, मुक्ताईने तुळशीसमोर दिवा लावला. उत्तर, समोर तुळशीसमोर दिवा लावला, मग आता शब्दयोगी अव्ययम. चार, पुण्याला शिकायला गेल्यानंतर अलकनंदीची भेट झाली नाही, नंतर म्हणजेच शब्दयोगी अव्ययम. यानंतर प्रश्न क्रमांक तीन आणि यामधील आपण ड बघूया. खालील वाक्याचा प्रकार ओळखून लिहायचं. यामध्ये एक, अरे सुरेश किती हा तुझ्या कपड्यांचा ढीग. तर यामध्ये काय तर उद्गारवाचक वाक्य आहे, अरे सुरेश किती हा तुझ्या कपड्यांचा ढीग, उद्गारवाचक वाक्य. ई, खालील वाक्य लेखन नियमानुसार दुरुस्त करून लिहायचं. यामध्ये एक, पावसाळ्यात धरतीने हिरवा शालू पांघरला. पावसाळ्यात धरतीने हिरवा शालू पांघरला, तर अशा प्रकारे काय वाक्य शुद्ध होऊन लिहिता येईल. यानंतर प्रश्न क्रमांक चार, खालील विषयाला अनुसरून निबंध लेखन करायचं. यामध्ये विषय जो देण्यात आला आहे तो आहे की माझा आवडता ऋतू.
एकूण 5 गुणांसाठी हा निबंध देण्यात आला आहे, तो आपण व्यवस्थितपणे आपल्या मनाने येथे निबंध लिहायचा आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 5वा, काव्यवाचन स्पर्धेमध्ये तुमचा मित्र मैत्रिणीने पहिला क्रमांक आला त्याचे अभिनंदन करणारे पत्र लिहायचं. यामधील सर्वात पहिलं पत्राची सुरुवात कशी होते, तर इथे आपला पत्ता लिहायचा आहे, त्यानंतर दिनांक लिहायचा आहे. ठीक आहे, प्रिय मित्र अजय, जे आपल्या मित्राचं नाव असेल, मित्राचं नाव आहे ते आपल्याला टाकायचं, त्याला सप्रेम नमस्कार करायचे, आणि त्यानंतर बघायचे अशा प्रकारे आपल्या इथे काय तर पत्र लिहायचं व्यवस्थितपणे. हे सर्व पत्र आपण ते वाचून घ्यायचं आहे, आणि त्यानंतर पत्राची सांगता म्हणजे तुझ्या सर्वांच्या भविष्यातील प्रगती आणि सद्गुणाची शुभेच्छा, तुझाच मित्र सचिन. अशा प्रकारे आपल्याला इथे पत्राची सांगता इथे आपल्याला करायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं. अशाच नवीन व्हिडिओसाठी धन्यवाद.